जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज सुरुवात झालेली आहे। 11 ते दुपारी 3चा हा टायमिंग आहे। आपण बघतोय कणकवलीतील या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदसाठी उमेदवारीचा चौकशी कक्षामध्ये उमेदवारींचे अर्ज आहेत ते येथे दाखल झालेले आहेत आणि अर्ज येथे घेऊन नंतर जो अर्ज आपल्याला त्याला लागणारे कागदपत्र आहेत ते त्याच्यासोबत जोडायचे आणि त्यानंतर ह्या तहसील कार्यालयातील आवारामध्ये निवडणूक अधिकारी यांनी हे जे कक्ष स्थापन केले आहे त्यामध्ये 6 टेबलं एकंदरीत ठेवलेली आहेत। आपण बघतोय की ही 6 टेबलं आहेत, 2 जिल्हा परिषदसाठी आणि बाकी 4 आहेत ती पंचायत समितीसाठी आहेत। आपण बघतोय की ही 6 टेबल आणि 1 टेबल हे अनामत रक्कम भरण्यासाठी आहे। स्वतः जे कणकवलीचे प्रांताधिकारी आहेत जगदीश कातकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे जी निवडणूक आहे ती पार पडणार आहे। त्यानंतर तहसीलदार आहेत दीक्षांत देशपांडे हे देखील ह्या संपूर्ण निवडणुकीचा आढावा घेत आहेत। आपण सकाळी आता 11 वाजल्यापासून एकंदरीत ह्या उमेदवारी अर्ज सादर करण्यास सुरुवात होईल। दुपारी 3 वाजेपर्यंत हे नियोजन असेल आणि त्यानंतर किती अर्ज येतील याही देखील पाहावं लागणार। आज पहिलाच दिवस आहे उमेदवारी अर्ज सादर करण्याचा आणि त्यानंतर नेमकं किती अर्ज येतील देखील पाहावं लागणार। पण प्रशासनाने बघितलं तर निवडणूक आयोगाने पूर्ण तयारी ही केलेली एकंदरीत दिसत आहे। संपूर्ण जी तयारी आणि प्रशासन निवडणूक आयोग सज्ज आहे। 6 टेबल आहेत, 2 टेबल ही जिल्हा परिषदसाठी आहेत उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आहे आणि 4 टेबल आहेत ती पंचायत समितीसाठी आहेत आणि 1 टेबल हे अनामत रक्कम भरण्यासाठी आहे। त्यामुळे आजचा पहिला दिवस आहे, किती अर्ज येतील हे देखील पाहावं लागणार आहे। पण निवडणूक आयोगाने आपली जय्यत तयारी इथे केलेली आपल्याला एकंदरीत दिसत आहे। नॉमिनेशन जे फॉर्म आहेत ते इथे उमेदवार असतील त्यांनी घेऊन जाऊ शकतात, त्याच्यात जी लागणारी कागदपत्रे ते तपासू शकतात। लागणारी जी कागदपत्रे त्याची जी माहिती आहे ही देखील इथे त्यांनी माहिती कक्षामध्ये लावलेली आहेत। काही उमेदवार देखील आता दाखल होत आहेत, याची माहिती जाणून घेत आहेत। अशीच एकंदरीत परिस्थिती आहे। पण आजपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आपल्याला दिसत आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली।